जय श्रीराम मंडळी, आज आपण हिवाळा स्पेशल अजून एक रेसिपी पाहणार आहोत, जी वर्षानुवर्षे हिवाळ्यामध्ये आमच्या घरी बनलीच जाते। हिवाळ्यामध्ये मेथ्या खाणं खूप चांगलं असतं, ते तुम्ही कोणत्याही पद्धतीने खाऊ शकता। सो आज आपण एकदम चविष्ट असा मेथ्याचा शिरा बनवणार आहोत। सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका। चला तर मग बघूया मेथ्याचा शिरा कसा तयार करायचा। सर्वात आधी आपल्याला मेथ्या भाजून घ्यायच्या आहेत। त्यासाठी 1 वाटी मेथ्या घेतलेल्या आहेत। मेथ्या आपल्याला छान खमंग ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत। यामध्ये मी अर्धा ते 1 चमचा तूप टाकलेला आहे। मेथ्या भाजण्यासाठी आपल्याला जास्त तुपाची गरज नसते। मेथ्या भाजताना गॅसची फ्लेम एकदम लो ठेवून मेथ्या छान भाजून घ्यायच्या आहेत। इथे आपल्या ह्या मेथ्या भाजून झालेल्या आहेत। तुम्ही बघू शकता मेथ्याचा रंग छान असा ब्राऊन कलर आलेला आहे। आता आपण या मेथ्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया। यानंतर आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे। रवा सुद्धा आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचा आहे। इथे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे, एकदम बारीक रवा घेतलेला आहे। यामध्ये मी 1 मोठा चमचा तूप टाकलेला आहे। रवा सुद्धा आपल्याला एकदम कमी गॅसवर भाजून घ्यायचा आहे। सुरुवातीला 1 चमचा तूप टाकले आणि अजून 1 चमचा तूप मी यामध्ये टाकलेला आहे। आणि इथे तुम्ही बघू शकता आपला रवा सुद्धा छान खमंग भाजून झालेला आहे। आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करून घेऊया। आता आपल्याला भाजलेल्या मेथ्यांची पावडर बनवायची आहे। त्यासाठी मी ह्या भाजलेल्या मेथ्या गार करून मिक्सरमध्ये टाकून घेतलेला आहे। इथे आपली पावडर तयार आहे। तुम्ही बघू शकता मस्त अशी फाईन पावडर तयार झालेली आहे। आपल्याला अशीच पावडर करायची आहे। मेथ्या आणि रवा तुम्ही आधीच भाजून घेऊ शकता आणि त्याचा शिरा तुम्ही कधीही करू शकता। शिरा बनवण्यासाठी आपल्याला 3 साहित्य समप्रमाणात लागतात। भाजलेल्या रव्यापैकी 1 वाटी रवा घेतलेला आहे, 1 वाटी मेथी पावडर घेतलेली आहे आणि 1 वाटी साखर घेतलेली आहे। तिन्ही साहित्य आपण आता एकत्र करून घेऊया। आता ह्या घेतलेल्या प्रमाणामध्ये 5 ते 6 जणांचा शिरा सहज होतो। इथे आपण सर्व साहित्य एकत्र केलेलं आहे। याचे मी 2 भाग करत आहे आणि फक्त एका भागाचाच मी शिरा करत आहे। आता शिरा तयार करण्यासाठी मी इथे गॅसवर कढई ठेवले। यामध्ये मी 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे, कारण आपला जो अर्धा भाग आहे तो कंप्लीट 1.5 वाटी भरलेला आहे, म्हणून 1.5 ग्लास मी इथे पाणी टाकलेलं आहे। पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे। आणि इथे आपल्या या पाण्याला उकळी आलेली आहे। यामध्ये मी चमचाभर तूप टाकलेलं आहे। आता यामध्ये आपण वाटीमधला रवा टाकून घेऊया। एका हाताने हे रवा टाकत राहायचा आणि एका हाताने आपल्याला ढवळून घ्यायचं आहे, नाहीतर यामध्ये गाठी होऊ शकतात आणि गाठी जरी झाल्यात तरी त्या सहज मोडतात। आता आपल्याला हे कंटिन्यू ढवळून घ्यायचं आहे। झालेल्या गाठी मोडून घ्यायच्या आहेत। आता यात आपल्याला काजू बदामाचे तुकडे टाकायचे आहेत। ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालते। आता आपल्याला हे घट्ट होईपर्यंत कंटिन्यू ढवळून घ्यायचं आहे। इथे तुम्ही शिऱ्याची कन्सिस्टन्सी बघू शकता, घट्ट झालेला आहे। आता यामध्ये मी 3 मोठे चमचे तूप टाकत आहे। मेथ्याचा शिरा बनवण्यासाठी तुपाला बिलकुल कंजूसी करायची नाही, भरपूर प्रमाणात तूप टाकायचं आहे। यामुळे शिरा तर चवदार होतोच आणि हा शिरा खाताना जास्त कडू लागत नाही। आता आपण हे झाकण ठेवून 1 ते 2 मिनिट छान वाफवून घेऊया। इथे 2 मिनिट झालेले आहेत। आता आपण बघूया, वाव, काय जबरदस्त आपला हा शिरा झालेला आहे। मस्त खमंग वास येतोय। दिसायला जरी हा शिरा जरा चिकट दिसत असला तरी जसजसा गार होत जाईल तसतसा हा शिरा मस्त घट्ट होईल। पण कधीही हा शिरा आपल्याला मस्त गरम गरमच खायचा आहे। इथे मी या ट्रेमध्ये शिरा काढून घेतलाय, त्यावरती अजून 1 चमचा तुपाची धार सोडले आणि इथे आपला हा शिरा खाण्यासाठी तयार आहे। हा मेथ्याचा शिरा चवीला अफलातून लागतो। हिवाळ्यामध्ये मेथ्या खाणं खूप गरजेचं असतं, ते तुम्ही कोणत्याही पद्धतीने खाऊ शकता। पण यावेळेस हा शिरा एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप जास्त आवडेल आणि परत परत तुम्ही हा शिरा नक्कीच तयार करून खाताल। आय होप तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल। आवडले तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद, बाय बाय, टेक केअर।